सावधान! तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना कफ सिरप पाजत आहात काय? जर असं असेल तर वेळीच सावधान! मध्य प्रदेशात कोल्ड्रिफ नावाचे कफ सिरप पिल्याने लहान मुलांचा मृत्यू झालाय. या सिरपमुळे किडनी फेल होऊन इतर ऑर्गन सुद्धा जलद गतीने निकामी झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना हे सिरप पाजत असाल तर वेळीच सावधान! काही कफ सिरपमध्ये डायइथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल सारखे विषारी घटक असू शकतात, जे तुमची किडनी, लिव्हर आणि नर्वस सिस्टीम डॅमेज करू शकतात आणि परिणामतः तुमचा मृत्यू देखील होऊ शकतो. अति प्रमाणात कफ सिरपचे सेवन केल्याने सेंट्रल नर्वस सिस्टीम, रेस्पिरेटरी सिस्टीम आणि हृदयावरही परिणाम होऊ शकतो. तसेच हायपर ॲक्टिव्हिटी आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या निर्देशानुसार 2 वर्षांखालील लहान मुलांना खोकल्याचे औषध देऊच नये आणि 5 वर्षांखालील लहान मुलांना डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कफ सिरप देणे टाळावे. कफ सिरपच्या सेवनाने इन्क्रीज्ड हार्ट रेट म्हणजेच हृदयाची गती वाढणे, मळमळ होणे, अशक्तपणा येणे, अंधुक दृष्टी, उलट्या होणे, झोपेच्या समस्या येणे, अतिप्रमाणात झोप येणे, चक्कर येणे, तसेच पोटदुखी आणि अपचनासारखे त्रास होऊ शकतात. प्रौढांना कफ सिरपचे व्यसन सुद्धा लागू शकते. तसेच हॅल्युसिनेशन म्हणजेच मतिभ्रम होणे किंवा भास होणे, मेमरी लॉस होणे आणि हार्ट डॅमेज होणे असे गंभीर आजार सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे कफ सिरप हे डॉक्टरांनी सांगितलेल्या प्रमाणातच घ्यावे, स्वतःहून डोस वाढवू नये. जर औषधोपचार करून देखील लक्षणे कमी होत नसतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. लहान मुलांना सिरप देण्याआधी बालरोग तज्ज्ञ म्हणजेच पिडियाट्रिशियनचा सल्ला नक्की घ्यावा. समजलं? सावधान रहा, सतर्क रहा.